नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपीज आहे आणि ती पण खास तुमच्या सांगण्यावरून आहे. चिकनचे स्प्रिंग रोल. सुरुवात करूया. आजचे स्प्रिंग रोल मी अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आणि ही माझी पद्धत आहे. तर आपण सुरुवात करूया. आपण गॅस सुरू करूया. तेल घालूया 1 टेबलस्पून. तेल थोडंसं तापून द्यायचंय. तेल तापल्यावर आपल्याला त्याच्यावर घालायचंय आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. 1 टीस्पून आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट थोडंसं परतून घ्यायचंय. आणि हे परतल्यावर आपण त्यात घालूया स्प्रिंग ऑनियन, पातीचा कांदा. त्यानंतर इथे मी चिकनचे शेड्स घेतलेत. चिकन फक्त बॉईल केलेले आणि त्याचे शेड्स काढलेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालूया 1 टीस्पून चिली सॉस, 1 टीस्पून सोया सॉस, मीठ चवीप्रमाणे आणि हे छान परतून घ्यायचंय. आता हे मिश्रण झालेलं आहे. गॅस बंद करूया. हे काढून घेऊया आणि हे थंड होऊन द्यायचंय. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आता आपण कव्हर करून घेऊया. आपण इथे एक अंड घेऊया. सगळ्यात प्रथम ते छानपैकी मिक्स करायचंय. आता आपण याच्यात 1 कप मैदा घेणार आहोत आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घ्यायचंय. मीठ चवीप्रमाणे आणि आता हे मिक्स करायचे अगोदर सगळं. एक लक्षात ठेवायचं म्हणजे एक महत्त्वाची टीप आहे की हे पीठ मळलं ना की ठेवून नाही द्यायचं. इमिजिएट आपण लाटायला घेणार आहेत, नाहीतर मग हे पीठ पुष्कळ पातळ होतं. आता यात थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचंय. अगदी घट्ट पण नाही आणि अगदी पातळ पण नाहीये. व्यवस्थित मळायचंय म्हणजे आपण जसं नॉर्मल चपातीला मळतो तसं. यात थोडंसं तेल घालूया. 1 टेबलस्पून आणि मळून घ्यायचंय व्यवस्थित. हे छान मळून झालेलं आहे. आता आपण ह्याच्या अगोदर बॉल्स करून घेऊया कारण आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या आहेत. आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊया. आपण छोटेच करतोय. अशा प्रकारे आपण बाकीच्या पण पुऱ्या लाटून घेऊया. अशा प्रकारे आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण स्टफ करायला घेऊया. एक पुरी घेऊया. त्याच्यामध्ये सारण भरायचंय. आधी असा फोल्ड करायचा आहे. हा फोल्ड केलेला आहे. हा फोल्ड केल्यावर ना आपल्याला ह्याला पेस्ट लावायला लागेल. तिकडे मी मैद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. 2 टेबलस्पून मैदा घेतलेला आणि 1 टेबलस्पून पाणी घेतलंय आणि लागलं तर अजून थोडंसं पाणी घ्यायचं आणि अशी पेस्ट करून घेतली. ती अशी साईडला लावायची आणि हा असा साईडने पहिला फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारचे मी सगळे रोल करून घेणार आहे. आपले रोल करून झालेले आहेत. तेल तापलंय का बघूया. तर थोडासा मैदा आपण त्यात घालून बघूया. येस, तेल तापलेलं आहे. आता आपण हे रोल त्याच्यामध्ये फ्राय करायचे. तुम्ही शॅलो फ्राय केले तरी चालणार आहे. गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि अशा प्रकारे बाकीचे रोल पण आपण तळून घेऊया.
गरमागरम चिकन स्प्रिंग रोल तयार आहेत आणि मला इथून सगळे आमचे जे क्रू आहे सगळे ते खुणवत आहेत की ताई लवकर लवकर लिंक घ्या. तर तुम्ही हे करायचे आहेत आणि मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत आणि अशा छान छान आणि मजेदार रेसिपीजसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.